जागतिक आदिवासी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन कांदिवलीत वेगवेगळ्या कार्यक्रमात बघायला मिळाले। कार्यक्रमाला आदित्य ठाकरे उपस्थित होते। पारंपरिक वाद्यांच्या तालावर आदित्य ठाकरेंनी ठेका धरला। आदिवासी बांधवांकडून पारंपरिक पद्धतीने त्यांचं स्वागतही करण्यात आलं। हा दिवस साजरा करतो। पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठीक आहे, आम्ही आज थोडं नाचलो यांच्या सोबत, दरवर्षीप्रमाणे सगळ्यांना भेटतो बोलतो। पण याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपला जो लढा चालू आहे, आरेचं जंगल असेल किंवा बाकी सगळीकडे असेल, केन बेटोला आपण पहा, तिथे देखील आदिवासी समाज जेवढा त्रासलेला आहे, जेवढं आपण पाहतोय सरकार यांच्यावर अत्याचार करतोय, त्याच्या विरुद्ध लढणं गरजेचं आहेच। आपलं जंगल असेल, जमीन असेल, जल असेल, हे वाचवणं गरजेचं आहे। कारण हा समाज आपल्या धरतीशी एक वेगळं नातं आहे आणि मला वाटतं ते जपणं गरजेचं आहे।